केस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। आताचं सरकार तुमचं आहे, सामान्य लोकांच्या मनातील सरकार आम्ही स्थापन केलंय। शेतकरी, शिक्षक, कामगार, माता भगिनी आणि विद्यार्थी या सर्वांना केंद्रबिंदू मानून मी आणि उपमुख्यमंत्री यांनी राज्यात अनेक निर्णय घेतलेत। शिक्षकांची 30,000 पदं भरून भरतीची पद्धत सोपी करतो आहोत। जुनी पेन्शन योजनेतील तांत्रिक आणि आर्थिक बाबींवर काम सुरू आहे। प्रश्नांना बगल देण्याचं काम आम्ही करणार नाही। जुनी पेन्शन योजना गांभीर्याने घेतली जाईल असा विश्वास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या राज्य महाअधिवेशनात उपस्थित शिक्षकांना दिला। छत्रपती शिवाजी महाराज की। महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती आयोजित 17वे त्रैवार्षिक राज्य महाअधिवेशन या ठिकाणी संपन्न होतोय। आजच्या या राज्यव्यापी महाअधिवेशनाला उपस्थित स्वागताध्यक्ष आणि शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकरजी, राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंतजी, राजन तेलीजी, ब्रिगेडियर सुधीर सावंतजी, राज्याध्यक्ष माननीय उदय शिंदेजी, राजन कोरगावकरजी, विजय कोंबेजी, काळूजी बोरसे, आबा शिंपी, प्रशासनाचे सर्व वरिष्ठ अधिकारी आणि या महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचे सर्व पदाधिकारी आणि महाराष्ट्रातून कानाकोपऱ्यातून आलेले सर्व शिक्षक, शिक्षिका, बांधव, भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, मी आजच्या या महाअधिवेशनाला उपस्थित आपल्या सर्वांचंच मनापासून स्वागत करतो, मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो। खरं म्हणजे येताना आम्ही पाहिलं, केसरकर साहेबांनी मला दाखवलं हा सगळा समुद्र किनारा आणि वेंगुर्ल्यातला समुद्र किनारा, तो निसर्ग आणि अतिशय हा सुंदर सगळ्यात असलेला भाग आणि बरोबर अधिवेशन देखील तुम्ही अशा स्थळी आयोजित केलं, त्याबद्दल पर्यटनही देखील होणार आहे, बरोबर ना? आणि म्हणून मी आपल्याला पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद देतो। खरं म्हणजे या वेंगुर्ल्यामध्ये आपले 2 दिवसीय अधिवेशन सुरू आहे। यामध्ये काल आणि आज विचार मंथन होईल, विचाराचं आदान प्रदान होईल आणि काही ना काही चांगलं या महाअधिवेशनातून आपण घेऊन जाल असा मला विश्वास आहे। आपल्या सगळ्यांना माहीत आहे की आपल्या राज्यात, आपल्या देशात गुरु या संकल्पनेला फार महत्त्व आहे। आपण म्हणतो गुरु म्हणजे साक्षात परब्रह्म। आई वडिलांनंतर या गुरुचं, शिक्षकाचं स्थान आपल्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये आदराचं आहे, हे कुणालाही नाकारता येणार नाही। खरं म्हणजे आपण या भावी पिढीवर एक चांगले विचार, त्यांच्यावर चांगला संस्कार आपण घडवता। खरं म्हणजे कुंभार जसं मातीला आकार देतो तसं तुम्ही या भावी पिढीला, या नवीन पिढीला आकार देण्याचं, संस्कार घडवण्याचं अतिशय मोलाचं काम करता। त्यामुळे आमच्या सगळ्यांच्या जीवनामध्ये आपलं सगळ्यांचं मोठं स्थान आहे।
मगाशी केसरकर साहेब म्हणाले की डॉक्टर जीवदान देतो. खऱ्या अर्थाने जीवनाला दिशा देण्याचं काम आपण शिक्षक करता, त्याबद्दल मला आपल्याबद्दल खूप आदर आहे. मला आठवतंय आपले जुने दिवस. मी देखील आमच्या ठाण्यातल्या किसननगरमध्ये महापालिकेच्या शाळेत शिकलो. आजही मला आठवतंय ते आमचे गुरुजी रघुनाथ परब सर, तेव्हा आम्ही गुरुजी म्हणायचो. आणि त्यांचं प्रेम, त्यांची भावना, त्यांची आपुलकी, त्यावेळची शाळा, आता तर शाळेच्या मोठ्या इमारती होतात, पण त्यावेळच्या शाळा आपल्याला माहीत आहे. आपल्या चाळी वजा शाळा, दरवाजे असतील नसतील, स्वच्छता आपण करायची, साफसफाई करायची आणि मग ते शिक्षण आपल्याला ज्ञानार्जन करायचं, अशी परिस्थिती. पण काळ होता, काळ बदलत गेला. आज गुरुजी आणि आता मगाशी आपण काय म्हणाले टीचर, आणि काळानुरूप परिस्थिती बदलती आहे, सगळं बदलतंय. आणि खऱ्या अर्थाने आज ही आपण गुरुजी ते टीचर. आणि मगाशी केसरकर साहेब म्हणाले ते बरोबर आहे. तुमचंही देखील या समाजामध्ये फार मोलाचं योगदान आहे. मोलाचं योगदान आहे. समाज घडवताय, पिढी घडवण्याचं काम करताय, त्याला संस्कार देण्याचं काम करताय, त्याला आकार देण्याचं काम करताय. हे काय सोपं काम नाहीये. आणि म्हणून तुम्हाला डॉक्टर प्रमाणे काय तुम्ही म्हणालात यार, म्हणजे वेळेवर शाळेत पोहोचण्यासाठी, बरोबर ना? आणि यांच्यावर काय बंधनं लावता? हे सगळं आपल्याला शिकवणारे लोक आहेत. सरकार बिलकुल त्या मताचं नाही. हे सरकार तुमचं आहे. आणि शेवटी सरकार जे स्थापन झालं आपल्याला माहित आहे. मी काय राजकारणात जाणार नाही, परंतु 6-7 महिन्यापूर्वी हे सर्वसामान्य लोकांच्या मनातलं आम्ही सरकार स्थापन केलं. आणि खऱ्या अर्थाने शिक्षक याचं किती महत्व आहे, शिक्षक काय काय करू शकतो, पिढी घडवतोय तर बरंच काय करू शकतो. तेव्हा आम्हाला त्याची जाणीव आहे. तुम्हाला मंत्री पण आम्ही चांगला दिलाय, बरोबर ना? कारण आपल्याला माहित आहे, जेव्हा आम्ही सुरुवातीला आम्ही तिकडे होतो, मला खूप प्रेशर होता. सगळंच बघायचं, कसं करायचं, मीडिया बघा, हे बघा, ते बघा. मी लगेच मला थोडंसं सेन्स आहे. मी यांना म्हणालो, ही बाजू जरा मीडियाची तुम्ही सांभाळा. शांतपणे अगदी सगळ्या गोष्टी आपल्याला ज्या, बरोबर ना? तुम्हालाही वाटलं असेल, बरोबर एकनाथ शिंदेने माणूस शोधलाय. आणि ते आता तुमचे शिक्षण मंत्री आहेत. आणि मला आपल्याला या ठिकाणी सांगायला अभिमान वाटतो, मी आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी, आम्ही या राज्यामध्ये अनेक निर्णय गेल्या 6-7 महिन्यात घेतले. त्यामध्ये शिक्षक आहेत, शेतकरी आहेत, कष्टकरी आहेत, कामगार आहेत, माता भगिनी आहेत, विद्यार्थी आहेत. आपण जर, मी त्याच्यामध्ये जाऊ इच्छित नाही, पण जे निर्णय तुम्ही वाचलेत, तर या निर्णयामध्ये या राज्याचं हित, या राज्यातल्या सर्वसामान्य घटक, या राज्यातल्या सर्वसामान्य माणूस हा केंद्रबिंदू मानून आम्ही निर्णय घेतलेत. एकही कॅबिनेट आमची अशी नाही की आमचा कुठला वैयक्तिक काम, वैयक्तिक निर्णय कुणासाठी तरी, कुणाच्या फायद्यासाठी घेतलेला आपल्याला दिसेल. सगळे घेतलेले निर्णय या राज्याला पुढे नेण्यासाठी, या राज्यातला प्रत्येक घटक या सर्वांगीण विकास होण्यासाठी, तो मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठीच आम्ही निर्णय घेतलेत. त्याचं आम्हाला समाधान आहे, त्याचं आम्हाला समाधान आहे. आणि म्हणूनच मी आपल्याला सांगू इच्छितो, ज्या ज्या ठिकाणी या राज्यात किंवा राज्याच्या बाहेर देखील आम्ही जेव्हा जातो कार्यक्रमाला, त्या ठिकाणी उदंड असा प्रतिसाद आणि तुमचं प्रेम पाहायला मिळतं. हीच खऱ्या अर्थाने केलेल्या कामाची पोचपावती आहे. आणि म्हणून आज आपण पाहतोय की या बदलत्या काळात आपल्या ज्या काही मागण्या आहेत, बऱ्याचशा मागण्या तर केसरकर साहेबांनी या ठिकाणी सांगून टाकलेल्या आहेत की त्यावर आम्ही निर्णयच घेतलेले आहेत. कारण शेवटी शिक्षक हा ज्ञानदानाचं काम करत असतो.
दुसऱ्याला शिकवण्याचं काम करत असतो, पिढी घडवण्याचं काम करत असतो. त्यामुळे तुमच्यावर कुठली अशा प्रकारची बंधनं आम्ही टाकणार नाही, टाकू दिली जाणार नाही. अगदी मोकळेपणाने तुम्ही शिकवण्याचं पुण्याचं काम केलं पाहिजे. काही ठराविक गोष्टी सोडल्या तर बऱ्याचसं काय जे काय काम तुम्हाला पूर्वी दिलं जात होतं ते बिलकुल दिलं जाणार नाही, ते रद्द केलं जाईल, काढून घेतलं जाईल. शेवटी आम्ही जेव्हा तुमच्याकडून काही अपेक्षा करतो असतो, शिक्षणाचा दर्जा उंचावला पाहिजे, विद्यार्थ्यांचं जीवनमान उंचावलं पाहिजे, त्यांना चांगलं शिकवलं पाहिजे. आता स्पर्धात्मक युगामध्ये आपण पुढे गेलं पाहिजे, ही भावना जेव्हा आमची आहे, मुलांच्या पालकांची आहे, त्याचबरोबर तुमच्या ज्या काही सूचना असतील, तुमच्या काही अडचणी असतील, तुमचे जे काही प्रश्न आहेत, समस्या आहेत, त्या देखील सोडवण्याची जबाबदारी सरकार म्हणून आमची आहे. सरकार म्हणून आमची आहे, ती आम्हाला टाळता येणार नाही. आणि म्हणून राष्ट्रीय स्तरावरील शिक्षण सर्वेक्षणामध्ये देखील आपल्या मागील कालावधीपासून मोठी आपल्या शिक्षकांनी झेप घेतली आहे. त्यात सरकारी शाळांचा वाटाही आपला खूप मोठा आहे. त्यामुळे पालकांचा व समाजाचा सरकारी शाळांवरील विश्वास देखील वाढत चालला आहे. काही ठिकाणी आपले लोक त्या ठिकाणी शाळेमध्ये सरकारी शाळा असं कोण म्हटलं की सरकारी शाळेमधला मुलगा, महापालिकेच्या शाळेतला मुलगा, जिल्हा परिषदच्या शाळेतला मुलगा चांगला परफॉर्मन्स करत नाही, असं कुणालाही म्हणता येणार नाही. तुमच्या समोर हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झालाय, तो महापालिकेच्या शाळेत शिकून झालाय. त्यामुळे केंद्रीय शिक्षण मंत्रालयाच्या कार्यमान जी प्रतवारी आहे त्याच्यामध्ये परफॉर्मन्स ग्रेडिंग इंडेक्स एकूण 1000 गुणांपैकी महाराष्ट्राला 928 गुण मिळाले आणि देशामध्ये आपण पहिला क्रमांक पटकवलाय. ही आपल्यासाठी मोठी अचिव्हमेंट आहे. याच्यात तुमचं योगदान आहे, तुमचं डेडिकेशन आहे, तुमचं डिवोशन आहे, या सगळ्या गोष्टी आहे, तुमचे कष्ट आहे, तुमचा प्रामाणिकपणा आहे. आणि म्हणून या आपल्या सगळ्यांचं मी मनापासून शिक्षकांचं, शिक्षण विभागाचं अभिनंदन करतो आणि मंत्री महोदयांचं पण अभिनंदन करतो. त्यांचं अभिनंदन केलं तर तुम्हाला जास्ती देत राहतील ना काय ना काय. आणि सगळ्या तुमचे निवेदन माझ्याकडे आहेत. आणि त्याचबरोबर खऱ्या अर्थाने मी माशी म्हटलं, किती तंत्रज्ञान आलं, काही आलं, टेक्नॉलॉजी आली, तिथं पाहिजेच, परंतु हे सगळं आलं तरी शिक्षकांची जागा कोणी घेऊ शकत नाही, कुणालाही घेता येणार नाही. ही वस्तुस्थिती आहे, ते खरं आहे. मी जे आहे ते खरं बोलतो. मी काही असं काही न होणारं बोलत नाही आणि काहीतरी चांगलं वाटावं लोकांना म्हणून मी बोलत नाही. मी आपला साधा माणूस आहे, साधा कार्यकर्ता आहे आणि जे आहे ते खरं आहे ते बोलणार. त्याच्यामध्ये राज्याचं, तुमच्या सगळ्यांचं हितच असेल. आणि म्हणून भारत हा आपला सगळ्यात तरुणांचा देश आहे. पुढील जी आपली तरुण पिढी सक्षम करण्यासाठी तुमचं योगदान फार महत्वाचं आहे. त्याचबरोबर सरकारची जबाबदारी आहे, ती देखील आम्ही पार पाडणार. विद्यार्थ्यांना शिक्षणाबद्दल गोडी वाटावी, त्याचबरोबर नवीन शैक्षणिक धोरणानुसार मातृभाषेतील शिक्षणावर भर देण्याचं काम आपलं आहे. त्याचबरोबर इंग्रजी, विज्ञान आणि गणित या विषयांची देखील आवड या विद्यार्थ्यांमध्ये व्हावी, यासाठी देखील आपल्या सगळ्यांचा प्रयत्न सुरू आहे. आणि म्हणून आदरणीय मगाशी केसरकर साहेबांनी सांगितलं, आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकारने नव्या शैक्षणिक धोरणाची घोषणा केली. आणि त्यांच्या संकल्पनेतील नवीन शैक्षणिक धोरण म्हणजे भविष्य काळातील एक सुवर्ण संधी आहे. शेवटी विद्यार्थ्यांना आपल्याला त्याचं शिक्षणामध्ये दर्जा वाढवणं, अपग्रेड करणं, नवीन जे जगात सुरू आहे त्याची माहिती, त्याचं अवलोकन करणं, त्यांच्या ज्ञानामध्ये भर टाकण्याचं काम करणं, हे सगळं त्याच्यामध्ये आहे. आणि म्हणून या धोरणानुसार आपल्या राज्यात देखील तुम्ही पुढे जाताय, तुम्ही पावलं टाकताय आणि आजवर शिक्षणामध्ये दिशादर्शक काम करून देशाला आपण नवीन प्रयोग आणि विचार दिलेले आहेत. शेवटी महाराष्ट्राचं एक देशात महत्व आहे, मोठं महत्व आहे. आणि म्हणून राज्यातील सर्व मुला मुलींना या ठिकाणी समान व गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्यासाठी
राज्य शासनाने देखील केंद्र शासनाच्या नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणांतर्गत काही महत्त्वाचे आणि सर्वसमावेशक निर्णय देखील घेतलेत, हे देखील मी या ठिकाणी नमूद करू इच्छितो. आणि म्हणून या राज्यातल्या शैक्षणिक धोरणाला आकार देणं, चांगलं त्याला पुढे नेणं हे देखील उद्दिष्ट आहे. आणि त्यासाठी मगाशी म्हटल्याप्रमाणे शिक्षण विभागातील देखील आपले जे काही मुद्दे आहेत, अडचणी आहेत, त्या देखील दूर करायच्या आहेत. आणि म्हणून शिक्षण व्यवस्था दर्जेदार करण्यासाठी जी रिक्त पदं आहेत ती भरलीच पाहिजे, याच्याबद्दल कुणाचंही दुमत असण्याचं कारण नाही. आणि म्हणून केंद्र प्रमुखांची रिक्त पदं आपण भरतोय. राज्यातल्या 4860 केंद्र प्रमुखांच्या पदापैकी आपण मॅक्झिमम तातडीने किती भरतोय? सगळे भरतोय. शिक्षकांची 30,000 पदं आपण भरतोय. हा देखील एक मोठं टार्गेट आहे. आणि त्याचबरोबर ही पदं भरण्यासाठी देखील जी पद्धत आहे ती आपण सोपी सुटसुटीत करतोय. त्याचबरोबर जवळपास या शाळा बाह्य मुलांच्या ज्या काही समस्या आहेत, मध्यान्ह भोजन असेल, व्यक्तिगत लाभाच्या इतर योजना आहेत, मगाशी आपला गणवेशाचा विषय निघाला, बरोबर ना शिंदे साहेब, तुम्ही काय जावळीचे आहे मगाशी बोलले, त्यामुळे आपलं बिलकुल चांगलंच होऊन जाईल. आपुलकीने आपण म्हटलात. खरं म्हणजे मी देखील एक दुर्गम भागातून, दुर्गम खेड्यामध्ये माझा जन्म झाला आणि या राज्याचा मुख्यमंत्री होण्याचं भाग्य मला मिळालंय. त्यामुळे प्रत्येकाच्या अडचणींची जाण मला आहे. आणि म्हणून आज आपल्याला ज्या काही त्रुटी आहेत, आपलं निवेदन माझ्याकडे प्राप्त झालेलं आहे. मी सविस्तर काही याच्यावर बोलू इच्छित नाही, परंतु या सगळ्या त्रुटी दूर करण्यासाठी शिक्षण क्षेत्रामध्ये मैलाचा दगड ठरतील असे महत्त्वाचे निर्णय आपण विषय त्याला प्राधान्य आपलं सरकार देणार आहे. आणि म्हणूनच राज्यातल्या खाजगी विना अनुदानित शाळांच्या अनुदानाबाबतचा जो काही विषय होता, मगाशी केसरकरांनी सांगितलं की तो देखील आम्ही जवळपास 61,000 शिक्षक आणि 1,100 कोटी रुपये देण्याचा निर्णय तात्काळ घेऊन टाकला. आणि म्हणून मी आणि उपमुख्यमंत्री दोघंही या शैक्षणिक विभागामध्ये ज्या ज्या काही अडचणी, ज्या त्रुटी, ज्या समस्या आहेत त्या सोडवण्याला प्राधान्य देण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि म्हणून मगाशी ज्या काही बदल्या असतील, जिल्हा परिषद, त्याचबरोबर काही स्थलांतरण आहे, ते देखील आपलं मला वाटतं जालना जिल्ह्यातलं जिल्हा परिषद श्रीराम तांडा येथील शाळेमुळे 100% स्थलांतर रोखलं गेलं. मला या ठिकाणी सांगायला आपल्याला आनंद वाटतो की आपल्या शाळांना कुणालाही बोर्ड दाखवण्याची आवश्यकता नाही. चंद्रपूर जिल्ह्यातलं पाल्डो इथली जिल्हा परिषद शाळा कोणत्याही सुट्टी विना 365 दिवस तुम्हीच शिक्षक सुरू ठेवले, त्यांनी अविरत सुरू आहे. आणि तिथं वेटिंगला आहेत मुलं प्रवेशासाठी. त्याचबरोबर तोरणमाळ येथे जिल्हा परिषदेची शाळा आजूबाजूच्या 29 पाड्यावरील मुलांसाठीची आदर्श निवासी शाळा म्हणून त्याची गणना आहे, त्याला पारितोषिक मिळालं. अशी अनेक उदाहरणं आहेत. त्यामुळे शिक्षक हा अतिशय प्रामाणिकपणे जेवढं काही करायचं, रोजचं शिकवण्याचं कर्तव्य पार पाडत असतानाच जे काय आपण नवीन इनोव्हेटिव्ह प्रयोग करताय, काही जे करताय, त्यामुळे विद्यार्थ्यांच्या ज्ञानामध्ये नक्की भर पडते आहे. आणि म्हणून तुमचं हे डेडिकेशन फार महत्त्वाचं आहे. तुम्ही असंच काम करत राहा. तुम्ही निवेदन मला दिलेलं आहे आणि ज्या त्रुटी आहेत त्या नक्की आपण दूर करू. यामध्ये जी सगळ्यात तुमची महत्त्वाची जी काही मागणी आहे त्या बाबतीत देखील उपमुख्यमंत्री देवेंद्रजींनी मध्ये सुतोवाच केलं होतं. शेवटी निर्णय घेणारं सरकार, धाडसी निर्णय घेणारं सरकार, तुमच्या मनातलं सरकार आज राज्यात बसलेलं आहे. त्यामुळे जी काही इतक्या वर्षाची जी प्रलंबित विषय, जो जुनी पेन्शनचा विषय आहे, त्याच्यावर देखील शैक्षणिक विभाग, मी नेहमी शालेय शिक्षण मंत्र्यांना सांगत असतो, याच्यामधल्या ज्या काही तांत्रिक बाबी, कायदेशीर बाबी, आर्थिक बाबी, ज्या कशा आपल्याला टप्प्याटप्प्याने पुढे जाता येईल यावर गांभीर्याने आपण काम करतोय. जुना विषय आहे, आम्हाला 6 महिने झाले. थोडा वेळ देणार ना तुम्ही? थोडा वेळ देणार ना? आणि खऱ्या अर्थाने हे तुमचं सरकार आहे. त्यामुळे आम्ही कुठल्याही प्रकारे कुठल्याही प्रश्नाला बगल देण्याचं काम सरकार करणार नाही. आम्ही सामोरे जाणारे आहोत.
आणि म्हणून प्रत्येक प्रश्नाला सामोरे जाणारं हे सरकार आहे, तुमच्या हक्काचं सरकार आहे. फक्त एवढंच आहे, कुठलाही निर्णय आपण घेतल्यानंतर त्याचे दूरगामी परिणाम वाईट होता कामा नये, चांगले झाले पाहिजे. शेवटी तुमच्या भविष्याचा, तुमच्या भवितव्याचा विचार शेवटी तुम्ही इतके वर्ष ही पिढी घडवताय. आणि म्हणून या जुन्या पेन्शनच्या बद्दल देखील उपमुख्यमंत्री महोदय आणि मी या बाबतीमध्ये अतिशय गांभीर्याने आम्ही घेतोय. तुम्ही असा विचार करू नका की हे सरकार आम्हाला या प्रश्नाला बगल देईल, टाळेल. बिलकुल हे मनातलं काढून टाका. फक्त एवढंच आहे की यामध्ये जे काही निर्णय आहे, जे परिणाम आहेत, ते तुमच्या हिताचे असले पाहिजे, राज्याच्या हिताचे असले पाहिजे, या शिक्षण विभागाच्या हिताचे असले पाहिजेत. एवढंच सांगतो. आणि या बाबतीमध्ये देखील आपण आपली जी कमिटी आहे, या आपलं जे प्राथमिक शिक्षण समिती आहे, तुम्ही देखील एक दिवस आपण बसू. यामध्ये काय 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 चर्चा करता येईल, याच्यातून काय मध्यमार्ग काढता येईल, वाया मीडिया काय काढता येईल. सरकार पूर्णपणे सकारात्मक आहे. मला तुम्हाला सांगायला या ठिकाणी, तुम्ही मला सांगा की आतापर्यंत जे 2.5 वर्षामध्ये निर्णय थांबवले होते ते या वेगवेगळ्या घटकांसाठी होते. आल्या आल्या आम्ही ते धाडसाने निर्णय घेत सुटलो. आणि म्हणूनच या राज्यामध्ये अल्पावधीमध्ये लोक या सरकारकडे आपलं सरकार म्हणून पाहू लागले. हे माझं सरकार आहे म्हणून पाहू लागले. हा मुख्यमंत्री माझा आहे, आपल्यातलाच आहे. मला किती वर्ष तुम्ही बघताय, लांबून बघत असाल, जवळून बघत असाल, ऐकून बघत असाल. माझ्या कामामध्ये काय फरक पडलाय, माझ्यामध्ये काय बदल घडलाय? बिलकुल घडणार नाही. मी कालही कार्यकर्ता म्हणून काम केलंय, आजही कार्यकर्ता म्हणून काम करतोय आणि उद्याही तुमच्यासाठी कार्यकर्ता म्हणूनच काम करणार. हा विश्वास तुम्हाला मी देतो. शेवटी तुमच्या मनामध्ये जे आहे ते मला माहीत आहे आणि म्हणून यावर आम्ही गांभीर्याने काम करतोय. एवढा विश्वास ठेवा, खात्री बाळगा. प्रत्येक प्रॉब्लेमला जर ठरवलं आपण तरच सोल्युशन काढू शकतो, नाही ठरवलं तर काही निघू शकत नाही. परंतु हाच फरक आजच्या सरकारमध्ये आहे, आजच्या सरकारमध्ये आहे. कुठल्याही प्रश्नाला बगल देण्याचं काम, पळ काढण्याचं काम, टाळण्याचं काम हे तुमचं सरकार करणार नाही. हा विश्वास तुम्हाला देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. यानंतर नूतन अध्यक्ष, सरचिटणीस आणि राज्य शिक्षक नेते यांची हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर. लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप.